नमस्कार मंडळी, मी डॉक्टर परेश फाला. स्वागत आहे तुमचे आजच्या प्रसन्न एपिसोडमध्ये. आज आपण आलेलो आहो गॅटिनो पार्कच्या इथे. गॅटिनो पार्क हे गॅटिनो मधलं किंवा क्युबेक मधलं एक मोठं जंगल आहे. चला नेचर ट्रेल करूया आज. लेट्स गो. आज हेरमला पण सुट्टी असल्याने तो सुद्धा आपल्याला जॉईन झाला आहे. इनफॅक्ट आम्ही त्याच्या गाडीतूनच गॅटिनो पार्कला आलो आहोत. एवढ्या छान ट्रेलवर इथे मास्क टांगायची काही गरज होती का? लोक सगळीकडे सारखेच असतात. इथे शूटिंग झाली होती लॉर्ड ऑफ द रिंग्सची. सिरियसली? नाही हो, जोक करतो. एन्जॉय द सायलेन्स. आणि बेडकांचे आवाज येतात बघा. I'm loving this Gatineau trail. तुम्ही पण एन्जॉय करत आहात की नाही? या फनचा आकार बघा किती युनिक आहे. Oh God. Is it really a fun? So guys, अपघात होत राहतात. या ज्या माझ्यासमोर महिला बघत आहात तुम्ही, त्यांचा पाय घसरला आणि त्या पडल्या आणि त्यांचा खांदा निखळला. सो आम्ही जस्ट एक स्लिंग बनवून दिली त्यांना, सो दॅट त्या चालू शकतील. पण अदरवाईज आपण अशा गोष्टींसाठी प्रिपेअर राहायला पाहिजे, ऑर एल्स वाईट कंडिशन होऊन जाते. दॅट्स ओके. प्रिपेअर्ड राहा. सो फायनली त्या लेडी दुसऱ्या रस्त्यावर डायव्हर्ट झाल्या. तिथे मेडिक्स त्यांची वाट बघतायत होपफुली. गुड लक टू हर. चला आपण आपला ट्रेल कंटिन्यू करूया टू पिंक लेक. डोंट वरी, हे पिंक लेक नाही आहे, हा छोटासा स्वॅम्प आहे.
पिंक लेक गॅटिनो पार्कचा सर्वात प्रसिद्ध तलाव आहे. Oh my God. Is that a lake? आपण फायनली लेक जवळ पोहोचत आहोत. आपण इथे लुकआउटच्या इथे आलेलो आहोत. समोर पिंक लेक दिसतोय आणि त्याबद्दलची इन्फॉर्मेशन, डेप्थ अँड ऑल एव्हरीथिंग. पिंक लेकची एक विशेषता मी तुम्हाला सांगू इच्छितो. या लेकमध्ये असे काही बॅक्टेरिया आहेत की जे सल्फरचा वापर करून फोटोसिंथेसिस करतात. सामान्यपणे एखाद्या तलावातील पाण्याचे वरचे आणि खालचे स्तर एकमेकांमध्ये मिसळत असतात. असे पाण्याचे स्तर एकमेकात मिसळल्याने पाण्यातील प्राणवायू आणि पोषक द्रव्ये सर्वदूर पोचतात. मात्र पिंक लेकमध्ये असे कधीच होत नाही आणि म्हणूनच ते मेरोमिक्टिक लेक आहे. या कारणानेच या तलावातील तळाजवळील 7 मीटर पाण्यात ऑक्सिजन नाही आहे. या तलावात फक्त एकच जीव राहू शकतो, तो म्हणजे एक प्रागैतिहासिक सूक्ष्मजीव आहे, पिंक फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया, जो सूर्यप्रकाशाचे ऊर्जेत रूपांतर करण्यासाठी गंधक म्हणजेच सल्फरचा वापर करतो. काय नजारा आहे गाईज. पाणी इतकं स्वच्छ आहे की त्या तळाशी पडलेले लाकडाचे ओंडके सुद्धा दिसत आहेत. तसेच या तलावाच्या वरच्या स्तरात एक मासाही राहतो, 3 स्पाइन्ड स्टिकलबॅक फिश. ही ॲक्च्युली सॉल्ट वॉटर फिश आहे, जी शॅम्प्लेन सीची रहिवासी होती काही हजारो वर्षापूर्वी. ऑन्टेरियो आणि क्युबेकचा मेजर पार्ट या समुद्राने व्यापला होता. मासे किती गोळा झालेत बघा गाईस. आता मात्र ही फिश या तलावाच्या फ्रेश वॉटरला अडॅप्ट झालेली आहे. पिंक फॅमिली जे इथे स्थायिक झाले होते त्यांच्या नावावरून ह्या लेकचे नाव पडले आहे. पिंक लेक हा गुलाबी नसून हिरवा आहे, कारण या तलावातील एक अल्गी म्हणजेच शैवालची उपस्थिती या तलावाला हा सुंदर हिरवा रंग प्रदान करते. ह्युमन ॲक्टिव्हिटीजमुळे, इंटरफेरन्समुळे या तलावाचे आणखी नुकसान होऊ नये म्हणून येथे स्विमिंग करायला बंदी आहे. पर्यटकांनी बोर्डवॉक किंवा ट्रेल वॉकवरच चालणे अपेक्षित आहे. तसेच कुत्र्यांना इथे आणायला मनाई आहे. आणि ॲक्च्युली विंटरमध्ये इथे एंट्रीच नसते, हा पूर्ण एरिया सील केलेला असतो.
ही शांतता आणि पानांची सळसळ मनात साठवून आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाकडे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ट्रेल? आय होप तुम्ही एन्जॉय केलं माझ्यासोबत. चला पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. टिल देन, बाय बाय.